This respiration and circulation both are the physiological process which takes place inside the body of an organism. The first part is respiration. Respiration, now see the first part, that is respiration. Respiration is the important and vital process of an organism. Vital means that is the important process. And why there is a need of respiration? Because this process is the energy releasing process. Now see, all the living organism requires energy. For what? Requires energy for their cellular activities. Okay, means all living organism requires energy for their cellular activities or for their survival. Each and every living organism requires energy for its cellular activities or various life processes. Now see, this energy in the body of plants or animals, that energy remains stored in the body, which remains in the form of complex organic compound, or it is also called as food, which is the reserve food, that is the stored form of food. Okay, that is the complex organic compound, means that energy remains in the form of complex organic compound. we can say food, or it is also called as potential energy. And this potential energy means it is the unusable form of energy, that is the stored form of food which remains inside the body. Okay, energy remains stored in the body in the form of complex organic food means it is the potential energy which is unusable form of energy. Now this unusable form of energy, to convert this unusable form of energy into usable form of energy, it requires, or this particular process means the conversion of unusable form of energy into usable form of energy, it is achieved through the process of respiration. Respiration. Now see, आता बघा याच्यामध्ये रेस्पिरेशन ही वायटल प्रोसेस आहे, इम्पॉर्टंट प्रोसेस आहे, एनर्जी रिलीजिंग प्रोसेस आहे. ठीक आहे, तर सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमला जिवंत राहण्यासाठी काय पाहिजे? एनर्जी पाहिजे, म्हणजेच त्याच्यामधलं सेल्युलर मेटाबॉलिझम चालवण्यासाठी एनर्जीची गरज आहे. आता बघा ही एनर्जी कशाच्या स्वरूपामध्ये असते? इट रिमेन्स इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड. कॉम्प्लेक्स फूड, फॉर एक्झाम्पल ज्याला म्हणायचं कार्बोहायड्रेट इन केस ऑफ प्लांट, ग्लायकोजेन इज इन केस ऑफ ॲनिमल्स. दॅट स्टोअर्ड फॉर्म ऑफ फूड मीन्स
इट इज अनयूजेबल फॉर्म ऑफ फूड. ठीक है, अनयूजेबल फॉर्म ऑफ फूड, दैट एनर्जी स्टोर्ड फॉर्म ऑफ एनर्जी मीन्स दैट इज द पोटेंशियल एनर्जी. नाउ दिस अनयूजेबल फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इंटू यूजेबल फॉर्म ऑफ एनर्जी. तर अनयुजेबल फॉर्म ऑफ एनर्जी म्हणजेच या स्टोअर्ड फूडला काय केलं जातं किंवा या कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूडला काय केलं जातं, ब्रेक केलं जातं किंवा याचं ऑक्सिडेशन केलं जातं. आणि ऑक्सिडेशन कशामुळं होतं, या रेस्पिरेशन प्रोसेसमुळे होतं. रेस्पिरेशन प्रोसेसमुळे होतं अनयुजेबल फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इंटू युजेबल फॉर्म ऑफ एनर्जी. नाव सी द केमिकल इक्वेशन ऑफ रेस्पिरेशन, दॅट इज C6H12O6 plus 6O2, it gives 6CO2 plus 6H2O plus 38 ATP. Now see, this is the complex organic compound, means that is the food, this is the glucose, or it is also called as carbohydrate. This carbohydrate, when combines with oxygen, combines with oxygen, it gives rise to simple inorganic substances like carbon dioxide and water, and it releases a energy, usable form of energy. This is the usable form of energy, that is the 38 ATP. And this 38 ATP will not generate in a single stroke. These 38 ATP will produced in a stepwise manner. Okay, this is the chemical equation for the respiration. This is the carbohydrate, you can see organic food, organic compound, when combines with, means here is the oxidation, combines with oxygen, it gives rise to simple inorganic substances, substances like carbon dioxide and water, and it gives 38 ATP, it generates 38 ATP, means. Now this is the chemical equation for the respiration. Now see the definition of respiration. What will be the definition of respiration? Respiration is, it is a biochemical process. It is a biochemical process, biochemical process of oxidation of, oxidation of, it is the biochemical process of oxidation of complex organic compound, complex organic compound, complex organic compound in orderly manner, in orderly manner for liberation of, for liberation of, yes, liberation of chemical energy, liberation of chemical energy, chemical energy in the form of, form of ATPs, in the form of ATPs. Okay, so this is the definition of respiration. Respiration is the biochemical process of oxidation. Ya thikani oxidation zalela, this is the organic compound, it is oxidized with oxygen, it forms, means this compound get break down to form carbon dioxide and water, and this 38 ATP will be released. Okay, and this 38 ATP means that is the chemical energy. These ATPs are the usable form of energy. Okay, here usable form of, unusable form of energy is converted into usable form of energy with the help of respiration process, because this process is achieved through the process of respiration. Okay, this is the equation of respiration. The process, now see this respiration, particular this process, respiration process of mean, respiration means it is the process of gaseous exchange, it is the process of, it is the process of, process of gaseous exchange, gaseous exchange between, between, between organism and environment, between organism and environment. ठीक आहे, आपल्यामध्ये रेस्पिरेशन होतं, आपण काय घेतो, वातावरणामधला ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. प्लांट्स काय करतं, वातावरणामधला कार्बन डायऑक्साईड, दे प्लांट युटिलाइज कार्बन डायऑक्साईड अँड रिलीज ऑक्सिजन
to purify the air. It is the process of gaseous exchange between organism and environment. And the site of this gaseous exchange, कुठे होता गैसियस एक्सचेंज, ज्या ठिकाणी गैसियस एक्सचेंज होतं ऑर्गॅनिझम मध्ये, लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये, दॅट पर्टिक्युलर साइट ऑफ गॅसियस एक्सचेंज इज रेस्पिरेटरी सर्फेस. इट इज कॉल्ड एज रेस्पिरेटरी सर्फेस. रेस्पिरेटरी सर्फेस, आता बघा या प्लांट्स मध्ये रेस्पिरेटरी सर्फेस जो आहे मीन्स द पर्टिक्युलर प्लेस ऍट विच द एक्सचेंज ऑफ गॅसेस टेक्स प्लेस, दॅट पर्टिक्युलर सर्फेस इज कॉल्ड ॲज रेस्पिरेटरी सर्फेस. दिस रेस्पिरेटरी एक्सचेंज दॅट इज दॅट अनादर टर्म इज देअर रेस्पिरेटरी एक्सचेंज इज द फिजिकल प्रोसेस, अ सिंपल फिजिकल प्रोसेस इज रेस्पिरेटरी एक्सचेंज. इज द रेस्पिरेटरी एक्सचेंज टेक्स प्लेस at the particular site, that is the respiratory surface. This respiratory exchange is the, it is a simple physical process, for efficient gaseous exchange a respiratory surface is required. For efficient gaseous exchange respiratory surface is required. This respiratory surface is required. म्हणजे ज्या ठिकाणी गॅसियस एक्सचेंज होतं, ज्या ठिकाणी ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड जो आहे याचं जे एक्सचेंज होतं त्या ठिकाणला म्हणायचं रेस्पिरेटरी सर्फेस. आणि हे इफिशियंट गॅसियस एक्सचेंज होण्यासाठी रेस्पिरेटरी सर्फेसची गरज असते. अँड दिस रेस्पिरेटरी सर्फेस शूड हॅव, आता बघा रेस्पिरेटरी सर्फेस पाहिजे, दिस रेस्पिरेटरी सर्फेस, आता याचे कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे की रेस्पिरेटरी सर्फेस कसं असायला पाहिजे. रेस्पिरेटरी सर्फेस शूड हॅव large surface area. Second condition is respiratory surface should be thin, that respiratory surface should be thin, highly vascular in case of animals, highly vascularized and we can say permeable, that should be permeable. Permeable for what? Gases. Permeable for gaseous exchange. म्हणजे रेस्पिरेटरी सर्फेस जो आहे हा ज्या ठिकाणी गॅसेसचा एक्सचेंज होतं तो रेस्पिरेटरी सर्फेस कसा असायला पाहिजे, दॅट शूड हॅव लार्ज सर्फेस एरिया. इट शूड बी थीन, हायली वॅस्क्युलराइज्ड अँड परमिएबल फॉर द गॅसियस एक्सचेंज. अँड इट शूड बी मॉइस्ट, दॅट रेस्पिरेटरी शूड बी सर्फेस शूड बी मॉइस्ट. म्हणजेच त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी सर्फेस जो आहे तो त्याच्या कॅरेक्टरिस्टिक फीचर असं असायला पाहिजे की इट शूड हॅव लार्ज सर्फेस एरिया. म्हणजेच काय की गॅसियस एक्सचेंज ज्या ठिकाणी रेस्पिरेटरी सर्फेस हा जास्तीत जास्त मोठा असला पाहिजे, थीन असला पाहिजे, हायली वॅस्क्युलराइज अँड परमिएबल फॉर द गॅसियस एक्सचेंज अँड इट शूड बी मॉइस्ट. ठीक आहे, द गॅसियस एक्सचेंज इज टेक्स प्लेस, दिस गॅसियस एक्सचेंज टेक्स प्लेस बाय अ सिंपल प्रोसेस कॉल्ड ॲज डिफ्युजन. दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज डिफ्युजन. डिफ्युजन प्रोसेसनी गॅसियस एक्सचेंज होतं, डिफ्युजन प्रोसेस. ओके, अँड इन केस ऑफ द टेरिस्ट्रियल प्लांट्स गॅसियस एक्सचेंज इन प्लांट्स टेक्स प्लेस, दिस गॅसियस एक्सचेंज इन केस ऑफ प्लांट्स.
आता प्लांट्समध्ये काय काही प्लांट्स असे आहे ज्याला काय म्हणायचं टेरिस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट्स टेरिस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट्स सम प्लांट्स आर द टेरिस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट्स टेरिस्ट्रियल मीन्स हॅविंग अ लँड हॅबिट दिस प्लांट्स हॅव अ एअर स्पेसेस या प्लांट्समध्ये काय असतं एअर स्पेसेस असते अँड एअर स्पेसेस म्हणजे काय दॅट इज द ओपनिंग स्मॉल ओपनिंग्स इन द सेल्स ऑफ स्टेम लिव्स अँड रूट्स म्हणजे या स्टेम लिव्स आणि रूट्सच्या सरफेसला ठीक आहे पर्टिक्युलर या स्ट्रक्चरमध्ये काय असते छोटे छोटे ओपनिंग्स असते ज्याला काय म्हणायचं एअर स्पेसेस म्हणायचं ठीक आहे आणि ह्या एअर स्पेसेस कसे असतात दीज एअर स्पेसेस आर कंटिन्युअस ह्या कंटिन्युअस असतात ओके अँड दीज एअर स्पेसेस हेल्प्स इन द एक्सचेंज ऑफ ऑक्सिजन कार्बन डायऑक्साइड अँड वॉटर वेपर या म्हणजेच काय की या एअर स्पेसेसमधून ऑक्सिजन कार्बन डायऑक्साइड आणि वॉटर वेपरचं काय होतं एक्सचेंज होतं ठीक आहे आणि हे जे स्ट्रक्चर आहे म्हणजेच काय टेरिस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये हे जे स्मॉल ओपनिंग्स आहेत त्यांच्या सर्फेसला तर पर्टिक्युलर या प्लांट्समध्ये स्टेम लिव्ज आणि रूट्सच्या सर्फेसला काय असते स्मॉल ओपनिंग्स असते आणि या स्मॉल ओपनिंग्समधून काय होतं की गॅसेसचं एक्सचेंज होतं ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड आणि काय वॉटर वेपर काय होतं एक्सचेंज होतं ठीक आहे म्हणजेच काय की प्लांट आणि एन्व्हायरमेंटमध्ये ठीक आहे तर हे जे पर्टिक्युलर स्ट्रक्चर जे आहे या स्ट्रक्चरला म्हणायचं स्टोमॅटा दॅट इज स्ट्रक्चर बरोबर आहे म्हणजेच प्लांट्समध्ये गॅसेस एक्सचेंज कशा थ्रू होते दॅट इज द स्टोमॅटा दॅट पर्टिक्युलर स्पेशल स्ट्रक्चर थ्रू विच गॅसेस एक्सचेंज टेक्स प्लेस दॅट स्ट्रक्चर इज कॉल्ड ॲज स्टोमॅटा ठीक आहे काही असे प्लांट्स आहे जसं वुडी फ्लॉवरिंग प्लांट्स म्हणजेच लार्ज ट्रीज वुडी फ्लॉवरिंग प्लांट्स इन केस ऑफ वुडी फ्लॉवरिंग प्लांट्स आता या वुडी फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये आउटर सर्फेस जो आहे दे हॅव एक्सटर्नल बार्क म्हणजे साल ज्याला म्हणू आपण दे हॅव एक्सटर्नल बार्क्स ओके अँड दीज बार्क्स कंटेन्स स्मॉल ओपनिंग्स ऑर स्मॉल पोर्स दे कंटेन स्मॉल पोर्स इन स्टेम सर्फेस इन आउटर सर्फेस ऑफ स्टेम म्हणजे स्टेमवर जी स्टेमच्या बाहेर जी साल असते ज्याला बार्क म्हणायचं या बार्कमध्ये छोटे छोटे पोर्स असते आणि हे पोर्स जे आहे स्पेशलाइज्ड पोर्स आहेत ज्याच्यामधनं काय होतं की एक्सचेंज होतं त्याला गॅसेस एक्सचेंज म्हणायचं किंवा काय होतं की वॉटर लॉस पण होतं त्याच्यामधनं वॉटर लॉस इन द फॉर्म ऑफ वेपर तर त्या स्ट्रक्चरला म्हणायचं लँटिसेल्स काय म्हणायचं त्याला लँटिसेल्स ठीक आहे तर प्रामुख्याने हे दोन असे स्ट्रक्चर आहे पहिलं म्हणजे कोणतं आहे स्टोमॅटा द फर्स्ट स्ट्रक्चर इज स्टोमॅटा थ्रू विच गॅसियस एक्सचेंज टेक्स प्लेस टोमॅटा हे कुठं असते स्टेम लिव्स ठीक आहे हे जे स्टेम आणि लिव्स जे आहे या ठिकाणी स्टेम म्हणजे काय स्टेम यंग स्टेम असतो ठीक आहे यंग स्टेममध्ये काय स्टोमॅटाचं काही प्लांट्समध्ये फॉर्मेशन होतं ठीक आहे तर स्टोमॅटा जे आहे स्टोमॅटामधनं काय गॅसेस एक्सचेंज होतं कोणत्या प्लांट्समध्ये जनरली टेरिस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट्स या टेरिस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये जनरली लिव्समध्ये हे स्टोमॅटा आपल्याला दिसते आणि या स्टोमॅटामधून काय होतं गॅसेस एक्सचेंज होतं काही असे प्लांट्स आहेत जे लार्ज ट्रीज ज्याला म्हणू आपण बिग प्लांट्स वुडी फ्लॉवरिंग प्लांट्स यांच्यामध्ये एक्सटर्नल आउटर सर्फेसला एक्सटर्नल बार्क असते ज्याला म्हणायचं झाडाची साल आणि या बार्क दे बार दिस बार्क कंटेन स्मॉल ओपनिंग्स स्मॉल पोर्स दॅट स्मॉल पोर्स आर कॉल्ड ॲज लेंटिसेल्स या लेंटिसेल्समधनं काय होतं ट्रान्सपिरेशन होतं वॉटर लॉस होतं कदाचित
याच्यामध्ये काय गॅसियस काय होता एक्सचेंज होता. ठीक आहे, दिस इज रिगार्डिंग दी इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ रेस्पिरेशन. ठीक आहे, तर प्लांट्समध्ये रेस्पिरेशन ही अशी वायटल प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये ज्याला इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. म्हणजेच काय की ॲनिमल्समध्ये आणि प्लांट्समध्ये पण होते, प्लांट रेस्पिरेशन ज्याला म्हणायचं, ॲनिमल रेस्पिरेशन ज्याला म्हणायचं. तर ही जी प्रोसेस आहे ही एनर्जी रिलीजिंग प्रोसेस आहे. म्हणजेच या प्रोसेसशिवाय काय होऊ शकत नाही, एनर्जी तयार करू शकत नाही. ज्या एनर्जीची गरज लिव्हिंग ऑर्गॅनिझमसाठी होते, त्याच्या व्हेरियस मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज, सेल्युलर ॲक्टिव्हिटीज कॅरी करण्यासाठी एनर्जीची गरज असते. तर ती एनर्जी आपण जी काही एनर्जी आपण कन्झ्युम करतो ती कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये असते, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड ज्याला फूड म्हणायचं. मग या फूडचं काय होतं, हे जे फूड आहे कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड, हे काय होतं, ब्रेकडाऊन होतं, याचं ऑक्सिडेशन होतं, आणि ऑक्सिडेशन होऊन त्याचं कन्वर्शन काय होतं, कशामध्ये होतं, सिम्पल फूडमध्ये होतं, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूडचं कन्वर्शन सिम्पल फूडमध्ये होतं, आणि सिम्पल फूड मग काय ऑक्सिडाइज्ड होतं, आणि ऑक्सिडाइज्ड होऊन मग त्याच्यापासून काय एनर्जी रिलीज केली जाते. ओके, दिस इज रिगार्डिंग द इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ दिस टॉपिक, दॅट इज रेस्पिरेशन. ओके, नेक्स्ट लेक्चर विल बी, वी विल सी नेक्स्ट टाइम. ओके, थँक्यू.